तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडेंद्रकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर बरेच दिवस ब्लॉग पडक नाही, व्हिडिओ पडक नाही. कारण एकच असता की वेळ नव्हतो म्हणजे कसा सध्या जरा गडबड चालू असा घरात, तुमका समजातच लवकरच. आणि घराकडे जरा कामा सध्या चालू असत, त्यामुळे मला ते व्हिडिओ करू भेटले नाही. एक 10-12 दिवस तरी मी काय करू नाही, व्हिडिओ टाकूक नाही, तुमका काय दाखवूक नाही. तर आता मी इला असं आहे गडी थांबण्यात, म्हणजे माझ्या मामाच्या गावात. तर माझ्या मामाच्या गावात इलंय झाले 2 दिवस, आणि 2 दिवस सध्या इकडे जरा गडबड, इकडे पण जरा काम बिम चालू आहे. तर जस्ट आता मी इकडच्या माझ्या मित्रांसोबत तळे बाजारला गेले, कारण काय गडी थांबण्यात दिल्यानंतर गडी थांबण्यासाठी बाजार जो असतो तो आमका जायचा लागता तळे बाजारला. तर तळे बाजारात जाऊन आम्ही आता गेलो तळे बाजारात, आणि मग ते मित्र म्हणायला लागले की संध्याकाळी काहीतरी पार्टी वगैरे असं काहीतरी प्रोग्राम पण काहीतरी करूया. तर मग त्यांच्याने आता चिकन वगैरे काही ना काही सामान घेतल्याने तर बिर्याणी करतो प्लॅन असा. तर हे इकडची मित्र कसे आणि कशा प्रकारची बिर्याणी बनवतले तर आपण तुमका दाखवणार. तर आता जस्ट नुकताच आता आम्ही गेलो तळे बाजारावरनं. तर आता मी फ्रेश होतो आहे आणि मग जाते वरती. तर बघूया काय होता काय नाही. संध्याकाळसाठी बिर्याणी हा की दुपारसाठी बिर्याणी हा तर आपल्याला लवकरच समजात. तर मग चला जरा फ्रेश होतो आहे. तर बघू असं तर पुन्हा एकदा बघा आपला निसर्ग एकदम शांत. तर चला. उघडं नाही नागडं काय बघायचं आहे. आता आपला हा गोट्या दादा आणि हा सचिन दादा, आणि हे सगळं आपलं सामान जे आता आम्ही तळे बाजारून आणलं. अरे बघ मेले कॅमेऱ्यात बघ, लाजत काय? अरे लाजून दिवस काय मॅड झालाय का तू? असं तुमका मी मध्ये मध्ये दाखवत राहू. जात चला. तुझा काय झाला? टी शर्ट काय तुझा पप्पा लागता. जग प्रसिद्ध काय बोलतात लेग पीस. कोणाची आवाज स्पीड बघा एकदम गत्ती नाथखोळा स्पीड. एक नंबर बाबा, एक नंबर. बघा कशा प्रकारचे फोटो आता कांदो कापता एकदम स्पीड मध्ये. एक नंबर. हो तुम्ही वहिनी बघितलात ना युट्यूब ब्लॉग बनवतो मी. कोण तो नाही, ते काय नाही, ते काय असत ते आमच्या मध्ये ते मध्ये मध्ये चालतं असतं घेतल्यावरती चालतात. माझी काय आजोबा पण आठवतले. झाली सुरू झाली. सांगत ना आपल्या काय काय आता. आला लसूण पेस्ट चम्मच
हे बिर्याणीचं आहे आणि हे हा बिर्याणीचं. हे बिर्याणीचं. हा आणि हे फ्राय. त्याला काय फ्राय. करायचं? तंदुरी फ्राय, लॉलीपॉप वगैरे. हे कांदा कसा भाजूचा आता सांग ना. ह्याच्यात टाकणार ना. मग आधी तू मॅग्नेटात टाक नंतर पण टाकू शकतो. तर ही आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली. ओके. दीड चमच. याला पण पाहिजे फोडणीला. काय फोडणी नाही द्यायची. मिरची पुदिन्याची पेस्ट बनव पटकन. कोथिंबीर पण हा टाक. त्याच्यात टाक, त्याच्यात टाक. थोडी कोथिंबीर पण टाक मग. अरे कसली पावडर ती सांग. मसाला पावडर ना. असं काय हो सांग बरे सांग. लागतं का घेऊ. तिखा लाल मसाला. तू एका देऊ नको, तू ये. हा तू घे तू. नाटक करता लय लाजता येऊ. अरे लाजूनच दिवस काढलं तर महिन्याला बस टाक लवकर आणि सांग. मसाला पावडर ही कोथिंबीर पुदिना मिरची मिरची याची पेस्ट. हा. अरे पण हे किती टाकलंस तू. कोथिंबीर किती काय प्रमाण किती आहे दवा. कोथिंबीर ना वास येतोय. पुदिना टाकतो ना. कोथिंबीर आहे ना अजून. आहे. ही मसाला पावडर हा मसाला पावडर. तिखालाल कंपनीचा जर की आहे. हे सगळं इकडे. याच्यात पण टाकू. हा टाक. त्यानंतर ह्या काय येतात चिकन मसाला. खातू ना. खातू कंपनीचा खै टाकतं मेला या गोट्या. अरे मेला काही बी बोलू नको. इकडं नको घालू. काय अरे खातू मसाला म्हणू नको. ती कुठची. हा नाही धना पावडर आणि का जिरा पावडर. काय ती पॅकेट मागायची ते जिरा पावडर. ही बघ ही ना. ही बघ ह्यो गरम मसाला खातू. भाजीचा मसाला घालायला टाकलं. हे काय विनेगर ना. एकच आणि इकडे एक भूज. कुठचा आता हळद घे दादा. ही बळे तिकडे वाटतं रे. हळद आणलीच नाही. हळद घरात असतो म्हणून. हळद नाही आणलं. अरे 2 चमच. यो काय तो चमच. 3 चमच. ही काठी चमच आहे. 3 काठी. 4 चमच. इकडे किती 2 चमच. इथं 2 चमच. ओके. आता हे मॅरिनेटसाठी मिक्स चांगलं एक प्रकारचं करावं लागणार. एकदम मिक्स होऊ गया. आणि इकडे काय हे तो नको ना टाकू. कसं टाकलंस तू. बिर्याणी कशात टाकलंस तू. मीठ टाकूचा थांब अजून मीठ नको. नाही ना योगा टाकलं. आणि मीठ आता घे. त्यानंतर मीठ. आयोडीन वाला ना. ह्याच्यात आवड मीठ आहे. आयोडीन वाला ना. सकाळी ती इल्ली आयोडीन हा काय तुमच्या मिठात. एक नंबर मिक्स झालेला असा. इथं गरम मसाला फोडू. चल या फोड नाही. तो पण ह्याच्यातच टाकतात. ह्याच्यातच टाकतात. अरे फोडणी देऊन टाकतो ना. बिर्याणी तो ह्याच्यात टाकतं मॅरिनेटमध्ये. प्रत्येकाची वेगळी पद्धत असा. तर गोठल्याची अशी पद्धत असा. बघूया आपल्या. गरम मसाला फोडला नाही. फोडला नाही ना गरम मसाला. मग कशी टाकूक नाही. भाजी मसाला तलवार घेऊन इलो आहे बघा. काय टाकू याच्यात. स्टार नको टाकू. दालचिनी काय. दालचिनी काय. दालचिनी आज गौरी काय
बारीक करू काय ना त्याच्यात काय टाकू नको. या काय दालचिनी या ठेवा या भातात टाकू दे. भातात टाकून टाकायचं आणि तेजपत्ता पण टाकायचा. माहिती काय हे दही कुठे आहे? दहीचं डबं दे. ते हे दही ते काय ते ग्रीन चिली. हा ग्रीन चिल्ली सॉस ओके इकडे पण इकडे नाही इकडं नाही. तुला काय आणलंय ना? हा काय हे हे बिर्याणी. ते काय हे घे. काय ते हे चिकन बिर्याणी मिक्स. सुहाना चिकन बिर्याणी मिक्स दही टाकल्यावर टाकतो. ओके माझी कॉर्नफ्लॉवर आणि कॉर्नफ्लॉवर मैदा आणला. यस हा काय सोयाबीन काय? इकडे पण ते पण मिक्स करून घेतलंय आता ब्लॉग सगळं- करते की व्हिडिओ बनवते? ब्लॉग चालू आहे ब्लॉग करते. ब्लॉगर आहे. नाव काय आहे? कलर आमचा कोकण ए कलर कुठे आहे? कलर साडा दिले ना? कुठे आहे हा बाबा कलर कोण? ब्ल्यू बुल बुलबुल ऑरेंज. त्यानंतर इकडे दही फोटो राहिला. तुला दही लागल? नाही मला नाही. सगळं टाकलं सगळाच एवढं? तरी कमी झाला. तरी पण काय बोलतो हे काय बिर्याणी. बिर्याणी मिक्स तो हो हो मस्तपैकी दही टाकल्यानंतर बिर्याणी मिक्स तो मसाला टाकला आणि इकडे काय थोडासा कलर दुकानावरून आणला बुलबुल कलर तो काय भेटतो सगळीकडे माझे तर आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलंय. इथे द्या आपण कोणाचं नाव टाकू कोण तो कोण तो अरे बांधणी करत आहे तो 80 रुपयाला एक जोडी मुंबईला तिथलं तर छापतात ते. आणि जाऊया आपलं. झालं ना आता मिक्स करून आता काय नाही ना काय झालं? अजून कलर एक नंबर मिक्स झालेला असा हे पण मटेरियल आणि ते पण मटेरियल चांगल्या प्रकारचं मिक्स झालेला असा तर आता पुढची प्रोसेस बघूया काय होईल टाकलं. तर हे मटेरियल आपल्याला फ्राय करायचं आहे त्यामुळे हे काय कॉर्नफ्लॉवर मैदा. मैदा की कॉर्नफ्लॉवर मैदा. हे मी काय बोलतो कांदा तळायचा आहे, कांदा. हा, मग तळ ना कांदा. कुठं आहे कशावर तळू? तवा आहे बघ तवा हा बघ कांदा नाही. तर हा कांदा आहे आपल्याला भाजायचा आहे चांगल्या प्रकारचा बिर्याणीला कांदा जर चांगला भाजला नाही तर मजा नाही ना हे माणसं हे खोल. हे काय कॉर्नफ्लॉवर हा, कुठं घेऊया? तर हा मैदा तो कॉर्नफ्लॉवर सगळे काय नाही काय काय फिरवतात टाकी टाकीत टाका. पाणी हा हो टपातलं पाणी घ्या टपातला कितना रुपया वासनच बोलते वहिनी बोलते वासनच पोट भरले आता वास खाली पाणी गेला मसाल्याचा मैदा टाक थोडासा मैदा बस बस. बस कॉर्नफ्लॉवर टाकलाय हा. थोडं पाणी घाला कशाला? हे हात उतारा दाखवा का? तिकडे नको तुम्ही पसारा सगळा माझ्या घरामध्ये ते काय नाही हो आमचं काय नाही घर पसरा हो, बिसरा म्हणजे एवढी कढई द्या. हे असलं काम करताना पसरा होतो होय, एवढी कढई द्या कांदा तळायचा. कढई एवढी खाया तुम्ही आता भांडी बघा आता किती निघते. तुम्ही घासा बाबा भाजी. जास्त झालं काय काय रे? करणार हे नाही घ्या का? कांदा. होय जास्त झालं तळायला कुठे कांदा द्या. तुम्ही काय ते भाजी भाजा तर हे बघा हे आता मॅरिनेटसाठी ठेवणार आणि त्यानंतर इकडे वर आणि आधी. हा. इकडे अजून भट्टी चालू आहे बरोबर मिक्स करून झाला. हा व्यवस्थित झाला
या व्यवस्थित झालं. आता तुम्ही काय संसार करता, तुम्ही संसार नासून ठेवायचा. कडे हो ना, ती तेवढीच कळव. झालं ना मॅरिनेट साठी आता मिक्स. ओके. कडक मध्ये भडक. ओ भाऊ, तुझं काय? ओके स्टार्ट. ही बिर्याणीसाठी हा 2 किलो चिकन 2 किलो चिकन. आणि हे फ्राय चिकन तंदुरी. ओके. हे हे आपल्याला कधी बनवायचे आधी ते सांग. हे आता आम्ही मेल्ट करून किती वेळ लागेल? 1 किती वेळ तास आम्ही तसंच ठेवणार आहोत. 1 तास. हा. हा 1 तासानंतर आम्ही पुढची प्रोसिजर चालू करणार. ओके. तोपर्यंत 1 तास हे जरा व्यवस्थित मिक्स होण्यासाठी त्यांना आम्ही फ्रीज मध्ये ठेवणार आहोत. ओके. काय नाही इकडे 1 तासानंतर परत आम्ही तुम्हाला भेटू. पुढचा व्हिडिओ भेटू. चला थँक्यू. काय बोलते ते का? मंचुरियन बोल, पकोडे बोल. पकोडे, चिकन पकोडे. झाले एवढे. हा बोललेच एवढे का? सुरभी आला तुझ्या वेळेला आमच्याकडे लॉलीपॉप, चिकन बिर्याणी. तर अशा प्रकारे पकोडे फ्राय आमच्या कावलीत गरमागरम कुक लागता. हा आता 1 नंबर कापला ते. हे लॉलीपॉप. आई झुणका. कडक. 1 नंबर. तर अशा प्रकारे पकोडा फ्राय आणि आमचे लॉलीपॉप फ्राय झालेले असतात. आता लॉलीपॉप माकोटा 2 मिनिटातच होतील होय ना. 1 नंबर मस्त. हॉटेल एकदम हॉटेल स्टेट. लॉलीपॉप पहिला टाकू नको. शेत बरोबर नाही झालं. हा चलता आपण काय कुठे फक्त काय बोललो, भाव माझं बोललो की भावाक धारो होतो. धारो काय असता तो भावाकडे माझ्या धारो नाही, त्यामुळे जरा ते परतू जरा प्रॉब्लेम होता. जर धारो असतं तर व्यवस्थित म्हणजे असं ते ह्या बी करू भेटले असते अल्टी पलटी, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झालो धारो नाही म्हणून. तर चला मग डायरेक्ट भेटूया संध्याकाळी. संध्याकाळी आपल्याला काय बनवू जा? बिर्याणी आणि तंदुरी फ्राय. तंदुरीसाठी ते शिगे कळत, ते शिगे दाखवू करू. शिगे कळत सिगी कळत सिगी एका दाखवू माडीवाल्या. हे ह्या कळत, हे शिगे कळत.